एसटी महामंडळाने आपल्या वेळापत्रकात बदल केल्याने प्रवाशांच्या झालेल्या गैरसोयीबाबत तसेच वेंगुर्ल्यातून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना त्यांचा परतीचा प्रवास सोलापूर वरून करावा या एसटी प्रशासनाच्या सक्तीबाबत शुक्रवारी भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वेंगुर्ले आगार व्यवस्थापकांची भेट घेऊन प्रश्न सोडवले. दिनांक 1 जुलैपासून एसटी महामंडळाने एसटीच्या फेऱ्यांचे वेळापत्रकात बदल केल्यामुळे प्रवाशांची बरीच गैरसोय निर्माण झाली आहे. बऱ्याच फेऱ्या ही रद्द केल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. त्यामुळे याचा शालेय विद्यार्थ्यांबरोबरच सर्वसामान्य नागरिकांनाही त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे फेऱ्यांमध्ये बदल करून काही फेऱ्या पूर्ववत कराव्यात. तसेच सकाळी सुटणारी वेंगुर्ले बेळगाव, सायंकाळी सुटणारी आरोंदा बोरवली या गाड्याही तात्काळ सुरू कराव्यात. तसेच गेली कित्येक वर्ष वारकरी संप्रदायाची माणसे आषाढी वारीसाठी एसटीने पंढरपूरला जात आहेत. प्रवास सुखकर व्हावा यासाठी हे वारकरी जाते व येते वेळेचे आरक्षण वेंगुर्ले येथूनच करतात. परंतु यावर्षी या लोकांना परतीचे आरक्षण सोलापूर येथून घेण्याची सक्ती केली जात आहे. त्यामुळे वारकऱ्यांना प्रत्येकी 100 रुपयांचा भूर्दंड पडणार आहे. म्हणून त्यांना पूर्वीप्रमाणे पंढरपूरपासूनचे परतीचे तिकीट मिळावे आदी मागण्यांसाठी भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आगार व्यवस्थापक श्री ठोंबरे यांची भेट घेत निवेदन सादर केले. दरम्यान चर्चेअंती या दोन्ही प्रश्नांची आगार व्यवस्थापकाने तात्काळ दखल घेत प्रश्न संपुष्टात आणले. यावेळी भाजपा महिला जिल्हाध्यक्ष स्नेहा कुबल, विस्तारक पंकज बुटाला, तालुकाध्यक्ष बाळू देसाई, नगराध्यक्ष राजन गिरप, माजी नगराध्यक्ष प्रसन्ना कुबल, नगरसेवक सुहास गौंडळकर, नागेश गावडे, प्रशांत मेस्त्री, साक्षी पेंडणेकर, श्रेया मयेकर, साईप्रसाद नाईक, रवींद्र शिरसाट, विजय बाकर, रामदास परब, बाळा राऊळ, तात्या मेस्त्री, दादा सावर यांच्यासहित इतर कार्यकर्ते उपस्थित होते. आज भारतीय जनता पार्टी वेंगुर्ल्याच्या वतीने आज आपण वेंगुर्ला डेपोचे डेपो मॅनेजर आगार व्यवस्थापक ठोंबरे यांची आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व शिष्टमंडळाने भेट घेतली. गेल्या 1 जुलैपासून जे एसटीचं टाईम टेबल बदललं, त्या टाईम टेबल बदलल्यामुळे प्रवाशांना नाच त्रास सहन करावा लागत आहे. एक उदाहरण द्यायचं झालं तर कुडावरून वेंगुर्ल्याला येण्यासाठी संध्याकाळी 4 पासून संध्याकाळी 6:30 पर्यंत एकही एसटीची फेरी नसल्यामुळे प्रवाशांना नाहक त्याचा त्रास भोगावा लागला. त्याचप्रमाणे बरेच शेड्यूल हे चेंज केल्यामुळे गावागावातून सुद्धा तक्रारी याबाबत यायला लागलेल्या आहेत. याची त्यांनी दखल घ्यावी, नाहीतर आम्ही आंदोलन करू असा आम्ही इशारा भारतीय जनता पार्टीमार्फत आपण त्यांना दिलेला आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक वारकरी संप्रदायाचा विषय की गेले कित्येक वर्ष हे वारकरी संप्रदाय आपल्या वारीसाठी वेंगुर्ला येथून जात असतात. दरवर्षी ते वेंगुर्ल्यावरून पंढरपूर आणि पंढरपूरून वेंगुर्ला अक्कलकोट गाडीने प्रवास करत असतात. परंतु यावर्षी त्यांना आणि दरवर्षी त्यांना वेंगुर्ल्यातूनच जातं आणि येतं तिकीट, रिटर्न तिकीटसुद्धा त्याचं आरक्षण होत होतं. परंतु यावर्षी असं झालं की त्यांना वेंगुर्ला ते पंढरपूर तिकीट मिळालं, परंतु येते वेळीचं जर तिकीट होतं हे सोलापूर ते वेंगुर्ला घ्या असा त्यांच्यावर असं त्यांना सांगण्यात गेलं. म्हणजे त्यामुळे सोलापूर ते पंढरपूर असा त्यांना जवळपास 95 ते 100 रुपयाचा भूर्दंड हा त्याच्यामुळे पडणार आहे. परंतु हे सुद्धा आम्ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणली आणि आजच्या आज एसटी महामंडळ प्रशासनाने तो त्यांचा जो निर्णय होता तो मागे घेतला आहे आणि त्यांना पंढरपूर ते वेंगुर्ला अशा पद्धतीचं रिझर्वेशन त्यांना आजच्याच मिळण्यासाठी देण्याचं त्यांनी कबूल केलं आणि त्यामुळे आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या आंदोलनाला खरोखरच यश आलेलं आहे. आम्ही आगार व्यवस्थापक वेंगुर्ला, आत्ता भारतीय जनता पार्टी वेंगुर्लाने मला 4 ते 5 मागण्याबाबत निवेदन दिलं. दिनांक 1 जुलैपासून महामंडळाचं नवीन टाईम टेबल चालू झालेलं आहे. त्यामध्ये कुडाळ व वेंगुर्ला यामध्ये शटल सर्व्हिस चालू केलेली आहे. त्यामध्ये त्यांची अशी मागणी आहे की 4 ते 6 या वेळेमध्ये तिकडून कुडाळहून वेंगुर्ला यायला गाडी नाही. तर याबाबतचं कालच मी आमचे वरिष्ठ अधिकारी डी टी ओ साहेब यांच्याशी बोललेलो आहे. त्या ड्युटीमध्ये ते बदल करून देतो शेड्यूलमध्ये असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर जो पंढरपूर वारकरी लोकांचा अक्कलकोट गाडीचा जो बुकिंगचा प्रश्न होता तो पण मी सोडवलेला आहे. आणि ज्या काही याच्यामध्ये ज्या मागण्या त्यांच्या आहेत, जी काही प्रवाशांची गैरसोय आहे, त्यामध्ये शक्य ते वरती कळवून वरच्या अपेक्षित कळवून मी 100% प्रवाशांच्या सेवेसाठी प्रयत्न करीत आहे.